बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणाला गंभीर वळण लागलंय। केस गळती झालेल्या रुग्णांची आता नख गळती सुरू झाल्याची माहिती समोर येते। केस गळती झालेल्या रुग्णांची नख कमजोर होऊन विद्रूप झालेली नख गळून पडतायत। आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं ICMR रिपोर्ट दाबून ठेवून रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांनी आरोप केलाय। तर नख गळतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण दिसून येतंय। गेल्या डिसेंबर महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव तालुक्यातील अनेक गावात अचानक केस गळतीने नागरिक हैराण झाले होते। तर आता केस गळती झालेल्या रुग्णांची नख अचानक विद्रूप होऊन कमजोर होऊ लागली आहे। विविध मुद्द्यावरून 8 ते 10 दिवसाची प्रक्रिया पूर्ण होते। सुरुवातीला नखे कमजोर होतात, थोडेसे मागे जातात आणि 8 ते 10 दिवसात ते जवळपास नखे निघून येतात। सेलेनियमचं वाढलेलं प्रमाण हे एक कारण असू शकतं, कारण की ब्लड इन्व्हेस्टिगेशन मध्ये तसं वाढलेलं प्रमाण आलेलं आहे, तर ते एक कारण असू शकतं। मात्र आता त्वचारोग तज्ञ डॉक्टर आलेले आहे, ते त्यानुसार ते कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला कळेल।